नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आता पाहूया सविस्तर बातम्या। कोकणच्या रेल्वे कनेक्टिव्हिटीमध्ये अत्यंत मोठी आणि महत्त्वपूर्ण भर पडली आहे। सावंतवाडी रोड रेल्वे टर्मिनसवरती प्रवाशांच्या सोयीसाठी 3 अत्यंत महत्त्वाच्या एक्सप्रेस गाड्यांना व्यावसायिक थांबा देण्यास केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं अधिकृत मंजुरी दिली आहे। यामध्ये देशातील प्रतिष्ठेची राजधानी एक्सप्रेस आणि गरीब रथ यांसारख्या महत्त्वाच्या गाड्यांचा समावेश आहे। या थांब्यासाठी विशेष पाठपुरावा करणाऱ्या लोकप्रतिनिधींचे कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे सचिव मिहिर मटकर यांनी विशेष आभार मानले आहेत। कोकणच्या रेल्वे कनेक्टिव्हिटीमध्ये अत्यंत मोठी आणि महत्त्वपूर्ण भर पडली। सावंतवाडी रोड रेल्वे टर्मिनसवर प्रवाशांच्या सोयीसाठी 3 अत्यंत महत्त्वाच्या एक्सप्रेस गाड्यांना व्यावसायिक थांबा देण्यास केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं अधिकृत मंजुरी दिली आहे। यामध्ये देशातील प्रतिष्ठेची राजधानी एक्सप्रेस आणि गरीब रथ यांसारख्या महत्त्वाच्या गाड्यांचा समावेश आहे। या थांब्यासाठी विशेष पाठपुरावा करणाऱ्या लोकप्रतिनिधींचे कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे सचिव मिहिर मटकर यांनी विशेष आभार मानले आहेत। टर्मिनलसाठी जे प्रयत्न केले संघटना आहे त्यांचं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन। दुसरं म्हणजे ज्या बंद झालेल्या गाड्या आमच्या स्थापित केलेल्या होत्या ते परत चालवल्याबद्दल आम्ही खूप आनंदी आणि आनंद त्याच्यात। आणि नवीन एक गाडी ॲडिशनल झालेली आहे मँगलोर सुपरफास्ट, आणि चांगला रिस्पॉन्स मिळून आणि 2-3 गाड्यांना स्टॉप मिळतील असं आशा धरतोय। 16 वर्ष चाललेल्या कोकण रेल्वे प्रवाशांच्या लढ्याला आज खऱ्या अर्थाने यश आलं आहे। नुकत्याच जाहीर केलेल्या गाड्यांनुसार मुंबई मँगलोर एक्सप्रेस, गरीब रथ एक्सप्रेस आणि राजधानी एक्सप्रेस यांना सावंतवाडीमध्ये हॉल्ट दिलेला आहे। त्याच्यासाठी खास प्रयत्नशील असणाऱ्या आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, आपल्या खासदार नारायणजी राणे साहेबांचं, आपले लाडक्या पालकमंत्री साहेबांचं, केसरकर साहेबांचं, तसेच आपल्या कल्याणच्या आमदार सुलभाताई गायकवाड मॅडमांचं आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचं, खासदार नरेश मस्के साहेबांच्या ह्या सगळ्यांच्या ह्या प्रयत्नांना यश आलेलं आहे। त्यामुळे त्यांचेही आभार आम्ही समस्त सावंतवाडीकर आज मानतो। तसेच आमच्या मुंबईचे टीमचे जे प्रवासी संघटनेच्या टीमचे अध्यक्ष आहेत विनोदजी नाईक, राणे आणि कलमस्ते अशासारख्या प्रवाशांनी आपल्या ह्या गाड्यांना थांबा मिळावा म्हणून आपल्या जीवाचं रान केलं। त्यांनी खूप मेहनत घेतली आहे ह्या गोष्टीसाठी, त्यामुळे त्यांचेही सावंतवाडीकर ऋणी राहतील। आणि आपल्या ह्या 3ही गाड्या मिळालेल्या आहेत, त्यामुळे सावंतवाडीकरांच्या मनात खूप आनंदाची सध्या लाट आहे। त्यामुळे तुमच्या सगळ्या लोकांचे आभार, ज्यांनी ह्या टर्मिनससाठी किंवा ह्या थांब्यांसाठी प्रयत्न केले आहेत, त्यांचंच खरं हे मोठं यश आहे। त्यामुळे आता ह्या 3ही गाडीचा समस्त कोकणवासियांनी लाभ घ्यावा आणि आपल्या टर्मिनसचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं असंही मी या केंद्र सरकारला या निमित्ताने सांगेन आणि आपल्या कोकणवासियांचे सगळ्यांचे आभार मानतो। मुंबई आणि महानगर प्रदेशातील वाहतूक कोंडीवरती मात करण्यासाठी राज्य सरकारकडून उभारण्यात येत असलेल्या मल्टी मॉडल कनेक्टिव्हिटीमध्ये वॉटर मेट्रो हा गेम चेंजर ठरणार असून या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी मंत्री नितेश राणे यांनी अत्यंत प्रभावी आणि कौतुकास्पद काम केलं आहे असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत काढले आहेत। पाहूयात। मुंबईच्या मल्टी मॉडेल कनेक्टिव्हिटीमध्ये आपण वॉटर मेट्रो तयार करतो। आमच्या नितेश राणेंनी त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम केलं आहे। 6066 कोटीचा प्रस्ताव आहे। याच्यावर 33 मार्ग आहेत, 44 टर्मिनल्स आहेत, 340 किलोमीटरची ही वॉटर मेट्रो असणार आहे। 2031 पर्यंत 7.5 कोटी प्रवासी याच्यात प्रवास करतील अशा प्रकारचे नियोजन केलं आहे। आणि त्याकरता 203
इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वेसल्स या आपण त्या ठिकाणी घेतो. एकदा याचं सगळं काम पूर्ण झालं तर कुठल्याही जगातल्या शहरामधली सगळ्यात मोठी जलवाहतूक ही आपली असणार आहे. याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आपण सुरू केलेलं आहे. BKC मध्ये आपण पॉट टॅक्सी तयार करतो. राज्यमार्ग क्रमांक 166 वर महामार्ग पोलीस कसाल्यांच्याकडून नादवडे बांधवाडी येथे एका मोटरसायकल स्वाराला जोरदार धडक देऊन पळून जाणाऱ्या डंपर चालकाचा पोलिसांनी थरारक पाठलाग करून त्याला तळेरे येथे ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे आरोपी डंपर चालक अवघ्या काही वेळातच पोलिसांच्या जाळ्यात सापडला. राज्यमार्ग क्रमांक 166 वर महामार्ग पोलीस कसाल्यांच्याकडून नादवडे बांधवाडी येथे एका मोटरसायकल स्वाराला जोरदार धडक देऊन पळून जाणाऱ्या डंपर चालकाला पोलिसांनी थरारक पाठलाग करून त्याला तळेर येथे ताब्यात घेतलं. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे आरोपी डंपर चालक अवघ्या काही वेळातच पोलिसांच्या जाळ्यात सापडला. मुणगेतील युवक मारहाण प्रकरणी अंकुश जाधव यांनी घेतलेली पत्रकार परिषद म्हणजे सामाजिक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचा गंभीर आरोप संदीप कदम यांनी केला आहे. या ठिकाणी हा जो विषय चालू आहे या विषयाच्या अनुषंगानं आमची भूमिका आपल्यासमोर यावी म्हणून मी बोलतोय. मी संदीप कदम, दी बुद्धिस्ट फेडरेशन ऑफ सिंधुदुर्गचा कार्याध्यक्ष आणि महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा महाराष्ट्र समन्वयक, बौद्ध सेवा संघाचा जिल्हाध्यक्ष, मालवण तालुका बौद्ध सेवा समितीचा अध्यक्ष अशा रजिस्टर संस्थांवरती काम करतो आणि गेली 30 ते 35 वर्ष आम्ही बौद्ध धर्माच्या चळवळीमध्ये काम करत आहोत. मित्रांनो, ॲट्रॉसिटीचे गुन्हे जेव्हा जेव्हा या जिल्ह्यामध्ये झाले तेव्हा तेव्हा आम्ही भूमिका घेतल्या, तेव्हा आम्ही त्या विरोधात आंदोलनं घेतली. मात्र त्या भूमिका घेताना ते गुन्हे खरोखर घडले आहेत का याची शहानिशा केली आणि त्यानंतर भूमिका घेतल्या. या मुंडगे प्रकरणामध्ये आम्हाला असं दिसून येत आहे की या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्पासंदर्भातलं समर्थन करण्यासाठी काही लोक निनावी बॅनर लावण्याचा प्रयत्न करत होते आणि ते बॅनर लावत असताना मुनगे गावामध्ये पोहोचले आणि त्यानंतर जे जागृत नागरिक होते, प्रतिष्ठित नागरिक होते मुनगे गावामधले, ते लक्षामध्ये आलं की आपलं गाव अणुऊर्जा प्रकल्पात जाणार आणि अशा प्रकारचे बॅनर कोणतरी लावतंय आणि म्हणून त्या ठिकाणी 12:30-1च्या दरम्यान त्यांना विचारलं गेलं की हे बॅनर तुम्ही का लावताय, तुम्हाला कुणी लावायला सांगितले. त्या व्यक्तीने ज्यांनी बॅनर लावायला सांगितलं त्याचं नाव पण सांगितलेलं आहे. ते ज्यांनी बॅनर लावायला सांगितलं त्यांचा पक्ष कोणता हे आपल्याला माहिती आहे. आणि काल अंकुश जाधव यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळे जे आपल्या विचारमंचावर होते ते सगळे भाजपचे पदाधिकारी होते. कोण उपसरपंच, कोण सरपंच, कोण सदस्य असे लोक होते. आता रोहित नारायण कदम हा कसालमधला आणि एका प्रेसमध्ये काम करतो आणि प्रेसमध्ये कसलं काम करतो तर बॅनर लावायचं काम करतो. आता इथं त्यांनी जे काही इथं आपल्यावरती गुन्हे दाखल करायला दिलेले आहेत डीवायएसपीकडे, त्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी अपमान करणे, जातीवाचक शिवीगाळ करणे, मारहाण करणे, मोबाईलची मोडतोड करणे, मजुरीच्या कामापासून वंचित ठेवणे या कलमांतर्गत त्यांनी गुन्हा त्या ठिकाणी नोंद केलेला आहे. मात्र आपण एखादं जे काम करतो ते काम केल्यानंतर त्या ठिकाणी काही सामाजिक प्रश्न निर्माण होतील की नाही हे लक्षामध्ये घ्यायला पाहिजे. जे आपण बॅनर लावतोय, निनावी बॅनर लावतोय म्हणजे आपण गुन्हा करतोय हे पहिल्यांदा रोहित कदम यांनी लक्षामध्ये घ्यायला पाहिजे. आणि जे प्रेसवाले आहेत ज्यांनी हे काम त्यांना सांगितलं होतं त्यांची जबाबदारी आहे की तुम्ही या ठिकाणी या लोकांना कामाला पाठवताय, बॅनर लावायला पाठवता, हा संवेदनशील विषय आहे. आज देवगडमध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधामध्ये वातावरण आहे. आता सुजितने सांगितल्याप्रमाणे पालकमंत्र्यांनी पण भूमिका घेतलेली आहे की अणुऊर्जा प्रकल्पाला आमचा विरोध आहे म्हणून. आणि असं असताना काही भाजपचे कार्यकर्ते छुप्या पद्धतीनं समर्थन लावण्याचे बॅनर अणुऊर्जा प्रकल्पाचं समर्थन करणारे बॅनर लावतात ही खरोखरच खेदजनक गोष्ट आहे. मुनगे गावचे इथं सगळेच आपले ग्रामस्थ आलेले आहेत. आम्ही जिल्ह्यामधल्या काही प्रमुख लोकांना बोलू शकलो असतो, इथं 50-100 लोक बोलू शकलो असतो, पण स्थानिक लोकांना आम्ही इथं बोलवलेलं आहे मुनगे गावातल्या आणि त्यांची भूमिका तुमच्या लक्षामध्ये येणार आहे. इथं उपसरपंच तुमच्या समोर ती भूमिका मांडतील. परंतु सगळ्यांनी लक्षात घ्या की त्या ठिकाणी बॅनर जेव्हा लागले ते काढण्यासाठी काही प्रतिष्ठित लोक गेले, विवा लावू नका कारण गावामध्ये तणाव निर्माण होईल, तेव्हा त्यांनी अरेरावी केली.
अरेरावी केल्याने ते अंगावर गेले सरळ सरळ. आणि त्यानंतर मग त्या प्रतिष्ठित सगळ्या लोकांनी त्यांची खूप समजूत घातली की अशी बॅनर लावू नका. थोडी इकडे तिकडे धक्काबुक्की झाली, कारण का त्यांनी तशी अरेरावी केली होती. मात्र 15-16 लोकांनी मारहाण केली, हा जो बनाव, आणि अंकुश जाधव सांगतात 15-16 लोकांनी मारलं, हे चुकीचं आहे. 15-16 लोकांनी जर मारलं तर ती व्यक्ती समोरून चालत तरी गेली असती का? हे पूर्णपणे खोटं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शहानिशा व्हायला पाहिजे. अंकुश जाधव हे काय इथं पत्रकार परिषद घेत आहेत, तर मला सरळ इथं असा आरोप आहे की अणुऊर्जा प्रकल्पाला यांचा आतून पाठिंबा आहे. यांचे बॅनर देवगड तालुक्यात लागले नाहीत म्हणून त्यांनी हा खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित नसणाऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. 2-3 लोक तिथं नव्हतीच, 20-25 किलोमीटरच्या बाहेर होती, अशा लोकांवर गुन्हे दाखल केलेले आहेत. काल आम्ही साटम मॅडमना भेटलो आणि त्यांना सांगितलं की आम्ही अॅट्रॉसिटी ऍक्टच्या गुन्ह्याच्या समर्थन करणारी मंडळी आहोत, मात्र या ठिकाणी आम्हाला वस्तुस्थिती दिसत नाही आहे आणि त्या वस्तुस्थितीप्रमाणे त्या ठिकाणी काही लोक उपस्थित नाही आहेत आणि खोटा गुन्हा आम्हाला दिसतोय काही प्रमाणामध्ये. तर ते शहानिशा करा, गुन्हा दाखल कराच तुम्ही, पण योग्य असेल तर गुन्हा दाखल करा. आता त्याचं म्हणणं काय, तर मला जात विचारली कधी गुन्हा होत नाही. तोंडानं समोरच्यानं महार म्हणणं, चर्मकार म्हणणं तेव्हा ऍक्टॉसिटी होतो. अंकुश जाधव समाजकारण सभापती होते, त्यांना कळलं पाहिजे की त्यांनी जात विचारली याच्यावरून गुन्हा दाखल होत नाही. कारण समोरची व्यक्ती जात तुम्ही जात तोंडानं बोलणार आहात, तुम्ही बोलणारच नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे बनाव करून या ठिकाणी अंकुश जाधवांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि ही पत्रकार परिषद इथं सामाजिक तणाव निर्माण करण्याचे हेतून आहे. तिथं सांगत असतील देवगडमध्ये मोर्चा काढू म्हणून, हिंमत असेल तर मोर्चा काढून दाखवावा. स्वीकृत जिल्हा परिषद सदस्यासाठी अंकुश जाधव यांचा खटाटोप बसल्याचा आरोप संदीप कदम यांनी केला आहे. संबंध इथे काही कंट्रोल जास्त येत नाही, थोडा मार्गात, पण स्वीकृत सदस्यपद मिळावं जिल्हा परिषदचं या हेतूने ताणतणाव उभा करून आपण कसे नेते समाजाचे हे त्यांना दाखवायचं आहे आणि म्हणून त्यांनी हे सगळा खटाटोप चालवलेला आहे. म्हणजे शहानिशा न करता त्यांनी हे सगळा आवाज उठवण्याचा प्रयत्न करतायत. जिल्हा परिषद सदस्य त्यांना मिळेल की नाही आम्हाला माहित नाही, परंतु त्या हेतूनं हे सगळं ते करतायत असा माझा थेट आरोप आहे. संबंध इथे काही कंट्रोल जास्त येत नाही, थोडा मार्गात, पण स्वीकृत सदस्यपद मिळावं जिल्हा परिषदचं या हेतूने ताणतणाव उभा करून आपण कसे नेते समाजाचे हे त्यांना दाखवायचं आहे आणि म्हणून त्यांनी हे सगळा खटाटोप चालवलेला आहे. म्हणजे शहानिशा न करता त्यांनी हे सगळा आवाज उठवण्याचा प्रयत्न करतायत. जिल्हा परिषद सदस्य त्यांना मिळेल की नाही आम्हाला माहित नाही, परंतु त्या हेतूनं हे सगळं ते करतायत असा माझा थेट आरोप आहे. कणकवली शहराचे नगराध्यक्ष संदेश पारकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा होणार असल्याची माहिती उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांनी दिली आहे. मला माहिती आहे की दरवर्षीप्रमाणे 14 जुलै हा एक कणकवलीमध्ये एक उत्सव साजरा केल्यासारखा आमचं नगराध्यक्ष कणकवलीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष जो नगराध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच एक वाढदिवस त्यांचा या ठिकाणी आलेला आहे आणि त्या अनुषंगाने ही प्रेस घेण्यात आलेली आहे की त्यांचा पहिला वाढदिवस नगराध्यक्ष ह्या टर्मचे नगराध्यक्ष झाल्यानंतर पहिला वाढदिवस या कणकवली नगरीत साजरा होणार आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्वजणच म्हणजे सर्व कार्यकर्ते असतील, ह्या सगळं नगरसेवक असतील, संदेश पारकरचे प्रेमी असतील आणि सर्व कणकवलीवासी असतील, याच्यामध्ये सहभाग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेत असतो. आणि गेली 20 वर्ष तुम्ही बघताय की 20 वर्ष या सामाजिक बांधिलकी ठेवून जे संदेश पारकर यांनी जे काम चालू ठेवलेलं आहे कणकवली शहरामध्ये, त्याचा खरं म्हणजे एक उत्सव साजरा करण्यासाठी 14 जुलैला आम्ही सगळेजण सज्ज आहोत आणि चांगल्या प्रकारचा असे कार्यक्रम सामाजिक भान ठेवून असे कार्यक्रम आम्ही दरवर्षी घेत असतो. त्यामध्ये आमचे वृक्षवाटप असतील, 1000 वृक्षवाटप आम्ही शहरात करणार आहोत. ब्लड कॅम्प दरवर्षीप्रमाणे आहे जो सामाजिक बांधिलकी ठेवून आम्ही करतोय. त्याच्यात जवळजवळ आम्ही 500 लोकांचं रक्तदान शिबिर याचं टार्गेट ठेवून या ठिकाणी दरवर्षी काम करतो. त्यानंतर अनेक चित्रकला स्पर्धा आहेत. गणवेश वाटप जे विद्यार्थ्यांना ज्या ठिकाणी गरज आहे, गरजू विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करत आहोत. त्यानंतर चित्रकला स्पर्धा असेल. त्यानंतर नगरपंचायतची अनेक भूमिपूजनं त्या दिवशी संध्याकाळी आम्ही 4 वाजता या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार जो आहे, जे गुणवंत या शहरामध्ये जी मुलं झालेली आहेत आणि त्यांनी चांगल्या प्रकारचं यश मिळवलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचा सत्कार आम्ही आदल्या दिवशी म्हणजे 13 तारीखला या ठिकाणी ठेवण्यात नगरपंचायतच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. असे अनेक कार्यक्रम तुम्ही बघितलं असाल. ज्या 6 महिने ह्या नगराध्यक्ष पदावरती खुर्चीवर बसल्यानंतर संदेश पारकर यांना झालेले आहेत आणि 6 महिन्यात अनेक कामं
ह्या नगरपंचायतच्या माध्यमातून, प्रशासकाच्या माध्यमातून आणि नगराध्यक्ष म्हणून आणि आमची टीम म्हणून आम्ही सर्वांनी पार केलेली आहे. स्वच्छ व सुंदर कणकवलीचा एक संकल्प घेऊन आणि आधुनिक कणकवली याचा संकल्प घेऊन आम्ही पुढे जात आहोत. त्यामध्ये अनेक कामं म्हणजे स्वच्छ सुंदर कणकवली करण्यासाठी तुम्ही बघितलं असाल की आम्ही धडक मोहीमसुद्धा हातात घेतलेली आहे आणि त्यावर लोकांची पण खूप प्रतिक्रिया आहे. मोकाट जनावरांचा प्रश्न होता त्याचीसुद्धा आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. 50% काम आमचं पूर्ण झालेलं आहे. अजून 50% काम त्या मोकाट जनावरांचं काम हे आम्ही पूर्ण करण्याच्या याच्यामध्ये आहोत. अनेक अशी कामं जी आम्ही आताच स्वयंभू नमो उद्यानचं उद्घाटन पण केलेलं आहे. म्हणजे अनेक कामं करण्याचा संकल्प घेऊन सुद्धा आम्ही उतरलेलो आहोत. आता ब्रिज खालच्या कामांचं सुद्धा भूमिपूजन त्या दिवशी आम्ही ठेवलेलं आहे. त्याचं सुशोभीकरण पहिल्या टप्प्यातलं ते पण आहे आणि अनेक कामं जी गणपती साण्याचा जो गणपतीचा सुशोभीकरण आहे मराठा मंडळाचा त्याचं पण सुशोभीकरणाचं कामाचं उद्घाटन त्या ठिकाणी होईल. अशी अनेक कामं ह्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भूमिपूजन करण्याचा आमचा नगरपंचायतच्या वतीने घाट आहे आणि असे 20 वर्ष हे काम करत आहेत नगराध्यक्ष आणि त्यांना जो कौल नगरवासियांनी कणकवलीकरांनी जो दिलेला आहे ह्या 6 महिन्यापूर्वी त्याचा एक चांगल्या प्रकारचा हा जन्मदिन व्हावा यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत. आम्ही सगळ्या कणकवलीकरांना आम्ही सगळ्या संदेशप्रेमींना आवाहन करतो की या ठिकाणी त्यांनी यावं. शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ते त्या दिवशी असतील आणि चांगल्या प्रकारचा एक कार्यक्रम आम्ही ह्या निमित्ताने घेऊ आणि आम्ही आवाहन करतो की त्यांनी सर्वांनी या कणकवलीतील जनतेने आणि या कार्यक्रमाची स्थळ अजून HPCL हॉल या ठिकाणी आमचा ब्लड कॅम्प आहे. गुणवत्तांचा सत्कार सुद्धा त्याच ठिकाणी आहे पण तो 13 तारीखला ठेवलेला आहे आणि चित्रकला ज्या ठिकाणी त्या ठिकाणीच HPCL मध्येच कार्यक्रम होईल आणि त्या ठिकाणी शुभेच्छा स्वीकारल्या जातील. सहभागी असू आणि कणकवलीकरांना सुद्धा सहभागी होण्याचं आम्ही एक आवाहन करतो. कुडाळमध्ये चर्मकार बांधवाच्या मृत्यूवेळी अंकुश जाधव कुठे होते असा सवाल सुजित जाधव यांनी केला आहे. काल अणुऊर्जा प्रकल्पाबाबत मुंगे गावात घटना घडली. त्यामध्ये एका मागासवर्गीय मुलाला मारहाण झाली म्हणून एक गुन्हा दाखल झालेला आहे. असं अंकुश जाधव यांनी काहीतरी प्रेस घेतली, ती आम्ही प्रेस पाहिली. त्यामध्ये असं दिसतंय मुळात की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा वापर चुकीचा होतोय. मुळात मुंगे गावात घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर काही व्यक्तींनी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कारवाईची मागणी केलेली आहे. त्या संदर्भात सिंधुदुर्ग चर्मकार समाजाची जी स्पष्ट भूमिका आहे ती आज मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आमची भूमिका अशी आहे की आम्ही कोणाला मारहाण झाली याचा मारहाण करणाऱ्यांना पाठीशी घालत नाही, परंतु गुन्हा दाखल करत असताना त्यामध्ये ॲट्रॉसिटीची कलमं लावली गेलेली आहे. एखाद्या आंदोलनात आज तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की अणुऊर्जा प्रकल्प मुंगे आणि त्या परिसरातले जे गाव आहेत तिथे होत आहे आणि तिथे त्या लोकांना विरोध आहे. विरोध असताना तिथे जाऊन तुम्ही अणुऊर्जा समर्थनाचे रात्री 2 वाजता रात्री 2 वाजता कोण तिथे जात नाही, बॅनर लावता, त्यांच्या भावनांना हात घालता. एखादी जमीन जवळ जात असते त्याचं दुःख तो माणूस जाणत असतो. चुकीच्या रात्री आधी तुम्ही परवानगी ग्रामपंचायत तुम्ही परवानगी घेतलेली नाही आहे. तिथले पोलवर तुम्ही म्हणताय आम्ही लाईटीच्या पोलवर लावतो, त्याला MSEBची परवानगी घेतलात का? आधी MSEBचा पोल हा शासकीय असतो आणि वर तुम्हाला फक्त ते तुम्ही व्हिडिओमध्ये सांगताय पहिल्यांदा की मला मारहाण झाली, नाव विचारणे मारलं. मी ते ॲट्रॉसिटी कुठे आली? बाबासाहेबांचं तुम्ही म्हणताय बाबासाहेबांचं नाव घेतलं. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये बाबासाहेबांचं नाव घेऊन गाडी घालण्याची हिंमत आजपर्यंत कोणाच्या माहितीमध्ये नाही आहे आणि आम्ही ते खपून पण घेणार नाही. एवढं झालं तर तिथे मुंगे गावातले जे स्थानिक बौद्ध समाज असतील, चर्मकार समाज असतील, मागासवर्गीय समाज तिथे राहतो, तिथे लगेच का त्यांना भेटलात? ते आले असते तुमच्याबरोबर. आम्ही तिथे माहिती घेतली, तिथे असं काही घडलंच नाही आहे. मारहाण झाली असेल त्याचा व्हिडिओ आम्ही बघितलेला आहे, पण त्यामध्ये बाबासाहेबांचं कुठे आहे? तुम्ही बाबासाहेबांचं नाव कुठेतरी खराब करू नका. अंकुश जाधव यांची भूमिका आहे की आम्ही चर्मकार समाजावर किंवा अत्याचार झाला आम्ही पुढे येतो. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो तुमच्या माध्यमातून अंकुश जाधवांना की जर कुडाळमध्ये आमच्या चर्मकार बांधवाचा मृत्यू झाला, तुम्ही सगळ्या प्रेसवाल्यांनी ती बातमी दिली होती, गुन्हे दाखल झाले, त्यावेळी हे प्रेम कुठे होतं मागासवर्गीयांवर? आमच्या कणकवली तालुक्यामध्ये शिवडामध्ये मुलांना तांदूळ वेचण्यावर बंदी करण्यात आली, गुन्हाही दाखल झाला तरी त्यावेळी हे कुठे होते? तुम्ही कुठेतरी भाजपचे कार्यकर्ते एकत्र येता, तिथे कुठल्या संघटना आहेत का? मी स्वतः जिल्हा चर्मकार समाजा अध्यक्ष आहे.
माझी भूमिका तुम्ही उन्नती मंडळ म्हणून स्पष्ट बोलता, मी तुम्हाला कायदेशीर नोटीस देऊ शकतो. तुम्ही याच्यापुढे माझ्या मंडळाचं नाव वापरताना माझी परवानगी घेतली होती का? आमची परवानगी न घेता तुम्ही कुठेतरी अॅट्रॉसिटीचा गैरवापर करताय. समाजामध्ये मराठा समाज असेल किंवा अन्य समाज असेल आणि मागासवर्गीय समाज, याच्यामुळे तुम्ही अॅट्रॉसिटीमुळे तेढ निर्माण करू प्रयत्न करताय. मी म्हणतो तुम्हाला की तुम्ही अॅट्रॉसिटी वापरण्यापेक्षा तुम्ही मारहाणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे होता. अॅट्रॉसिटी घडली इथे पुरावे आम्हाला द्या तुम्ही ना, तो सांगतो म्हणून नको. तुम्ही 2 दिवसानंतर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखलची मागणी करताय. मग 2 रात्र तुम्ही कुठे होता अॅट्रॉसिटीची आठवण करून द्यायला? सेक्शन 3(1) मध्ये अॅट्रॉसिटी मारहाणीसाठी नसतो. तो व्यक्ती कसालचा त्याला माहिती आहे का त्यांना की बाबा हा मुनग्या गावामध्ये आहे राहायला, तो चर्मकार म्हणून आलाय किंवा बौद्ध म्हणून आलाय, कोणाच्या कपाळावर लिहिलेलं असतं का? आणि असं कुठे घडतं का? आजच्या इतिहासात तुम्ही सगळे पत्रकार तुम्ही आमच्यापेक्षा फिरत असता, मला सांगा असं कोण मारताना जात विचारून मारतोय तुझी जात काय? हे शिवाजी महाराजांच्या काळात होत असेल. हिंदू मुसलमान विचारायचे आणि हिंदूंना मारायचे किंवा हिंदू जाती त्याचं तेढ होतं. आज आमचा बाबासाहेबांचा काळ आहे, छत्रपती शिवाजींचं स्वराज्य आमच्या महाराष्ट्रात आहे. इथे ते जाती आता मुळात आमच्याकडे नाहीच आहे. काही 5% लोक असतील त्यांना उत्तर द्यायला आम्ही सक्षम असतो. तुम्ही जातीयता हा मुद्द्यामध्ये काढून टाका, कारण अॅट्रॉसिटीचं नाहीतर भाऊ केल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एखादा विषय आंदोलनामध्ये मागासवर्गीय 15 मुलांनी घेऊन जातील कोणतरी, आणि त्या 15 मुलांना सांगण्यात येईल की तुमच्यावर लाठीचार्ज झालाय, आता तुम्ही अॅट्रॉसिटी दाखल करा. अॅट्रॉसिटीचा भाऊ कुठेतरी वापरू नका, याची माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना. आणि तुम्हाला घ्यायची आहे ना, तुम्ही प्रेस घ्या. तुम्हाला समर्थन करायचं आहे, अंकुश जाधव यांनी समर्थन करावं. नितेश राणे साहेबांनी तुमच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे की प्रकल्प होणार नाही, मग तुम्ही समर्थन कशाला करता? ते बॅनर कसले होते तुम्हाला माहिती नाहीत का? ते समर्थनाचे बॅनर होते ना, तुम्ही बघितलं त्या व्हिडिओमध्ये दिसतो तो बॅनर समर्थनाचा आहे. मग तुम्ही समर्थन करता म्हणून तरी जाहीर करा. ते तुम्ही पालकमंत्र्यांच्या वाक्याला तेढ देताय, त्यांचं वाक्य मानत नाही आहात. तुमची भूमिका तुमच्या भाजपपुरती मर्यादित ठेवा. आमच्या समाजाच्या संघटनांमध्ये ओढू नका, कारण आम्ही सामाजिक राजकारणी नाही आहोत, आम्ही सामाजिक नेते आहोत. सामाजिक चळवळ आमची जिवंत राहिली पाहिजे. अॅट्रॉसिटीचा जी भीती आहे ती कायम राहिली पाहिजे. पण त्याचा गैरवापर झाला तर हे मुद्दे उचलून कोर्टामध्ये लोक जातात आणि हे अॅट्रॉसिटी खोटाही सिद्ध केलं जातं. मग त्याची जी गरिमा असते, त्याची जी ताकद असते अॅट्रॉसिटीची ती कमी होते. त्यामुळे विनंती आहे, मी तुम्हाला पत्रकारांना सांगतो की ह्याच्यामध्ये आमचा उन्नती मंडळाचा कोणत्याही प्रकारचा त्यांना पाठिंबा नाही आहे. आम्ही आमच्या मुनगे गाववासियांच्या बरोबर आहोत, सिंधुदुर्गवासियांच्या बरोबर आहे. त्यांच्या भावना आम्हाला माहिती आहे. त्यांना अणुऊर्जा प्रकल्प नको आहे. त्यांना हवा असेल तर ते मागणी करतील, कारण तिथे ते लोक राहतात, त्यांचं दुःख त्यांना माहिती आहे. एवढंच बोलतो. परंतु अंकुश जाधव यांना पुन्हा एकदा मी सांगतो, पुन्हा एकदा उन्नती मंडळ सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळाचं नाव घेताना जिल्हाध्यक्षांची रीतसर परवानगी घेतल्याचं नाव घेतला तर तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या विविध मागण्यांसाठी प्राथमिक शिक्षक संघटना व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली गुरुवारी राज्यव्यापी शाळाबंद आंदोलन करण्यात आलं. आज 9 जुलै 2026 रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या प्रश्नासंदर्भात आंदोलन आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा हे आंदोलन आम्ही उभारलेलं होतं, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मान्य आदेश लागू केल्यामुळे या आंदोलनाला मान्य जिल्हाधिकारी यांनी परवानगी आणि पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारल्यामुळे आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे. परंतु मोर्चा स्थगित केलेला आहे. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जवळजवळ 90% शाळा या आज या आंदोलनामध्ये बंद आहेत आणि 90% शाळा या आंदोलनात शिक्षक हे सहभागी झाले आहेत. फक्त 10% शाळा ज्या शिल्लक राहिल्या आहेत ते शिक्षण सेवक ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणच्या शाळा या चालू आहेत. त्यामुळे 10% शाळा या चालू आहेत. या आंदोलनातले महत्त्वाचे आमचे जे विषय आहेत ते विषय म्हणजे TET अनिवार्य महाराष्ट्र शासनाने केलेली आहे ते TETच्या विरोधात. त्यानंतर संच मान्यतेचं जे धोरण आहे महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024चं जे संच मान्यता धोरण आहे त्या संच मान्यतेच्या धोरणाच्या विरोधात आणि महत्त्वाचं जे BLOचं काम शिक्षकांवर जे लादलेलं आहे त्या BLOच्या कामातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिक्षकांना कार्यमुक्त करावं अशी महत्त्वाच्या मागण्या घेऊन आणि आंतरजिल्हा बदली जो टप्पा आहे तो टप्पा बदलीचा टप्पा सुरू करावा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सगळ्या संघटनांच्या वतीने एकही शिक्षक संघटना अशी बाजूला नाही की सगळ्या संघटना एका संघाखाली येऊन आज महाराष्ट्रामध्ये आझाद मैदानावर या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक कलेक्टर ऑफिसवर सर्व संघटनांच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला. फक्त आम्ही आमचा मोर्चा या तत्कालीन कारणामुळे स्थगित केलेला आहे. या सगळ्या मागण्यांचं निवेदन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे
आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांना देण्यासाठी त्यांच्याद्वारे ते देण्यासाठी आज सगळ्या संघटनेच्या वतीने आम्ही गेलेलो आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या 17 संघटना आहेत, त्या 17 संघटना या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आपण सर्वजण पत्रकार सुद्धा आमच्या शिक्षकांच्या बाजूने नेहमी आहात अशा पद्धतीनं राहावं अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. हां, आणि हे आंदोलन जरी स्थगित झालं असलं तरी नजीकच्या कालावधीमध्ये आम्ही सर्व संघटना, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या संघटना, शिक्षकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात आणि या प्रश्नाच्या संदर्भात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन छेडणार आहोत सगळ्या संघटनांच्या व्यासपीठाच्या माध्यमातून. 1 वर्षापूर्वी बांधलेल्या नवीन इमारतीत बिल्डरकडून फसवणूक केल्याचा आरोप टीचर कॉलनी सोसायटी रहिवासी डोंगरे पाणन न्यू सबनीसवाडाच्या रहिवाशांनी केला आहे. याबाबत नगराध्यक्षांची भेट घेत न्याय देण्याची मागणी केली. तसंच पोलीस ठाण्यात खोटी तक्रार देणाऱ्या बिल्डरवर पालकमंत्री नितेश राणेंनी कडक कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. पाहूयात. आजी आजोबा आहेत ना, त्यांचा मुलगा पण त्यांना दिवस कोण सांभाळणार तेवढं सांगा. आता आम्ही तर दिवसभर त्यांच्याकडे नाही लक्ष देऊ शकत. गोळ्यांवरची माणसं आहेत तुम्ही एकदा आणि आपण आपल्याला न्याय देणार. तुमच्यावर विश्वास आहे म्हणूनच इथे आलेलो मॅडम. आम्ही मुलं नाही आणू शकत कारण सगळी मुलं छोटी छोटी आहेत. सर आम्हाला 15 दिवस झाले. 15 दिवस आम्हाला पाणी नाही आहे. बोरचं जे पाणी होतं ते संपलंय. आता 15 दिवस आम्ही पावसाच्या पाण्यावर आहोत आणि अक्षरशः आता 2 दिवस झाले पाऊस गेलाय. एक थेंब घरात पाणी नाही आहे. प्रत्येकाची 2-2, 4-4 मुलं आहेत. त्यांना आम्ही काय उत्तर द्यायचं. आमच्याकडे आता पाणी नाही आणि बिल्डरने आमची पूर्ण फसवणूक करून आम्हाला ते फ्लॅट विकलेले आहेत. आता आम्हाला अक्षरशः मुलांना ना सांगायला पाणी द्यायला पाणी नाहीये. त्याचं आम्हाला उत्तर हवं आहे. फक्त आम्हाला पाणी पाहिजे आहे. बाकी आमचा काही विषय नाही. आम्हाला आता पाणी हवंय. तोपर्यंत काय आम्ही इथून जाणार नाही. मुलं पण नाही त्यांची इथे. सांभाळणार कोण त्यांना. माहित आहे तो बिल्डर धमकी देऊन या बाईंना धमकी देऊन काय म्हणायचं. आम्ही पण जीवच देतो. आम्हाला पाणीच नाहीये ना. मग आम्ही पण जीवच देतो. फक्त त्या मुलाला एकच प्रश्न विचारला, सर पाणी नाही बोरला. त्याने उत्तर दिलं की मी आता जीव देतो. मग त्याने हा उत्तर योग्य आहे का. आमचे पैसे गेले मग आम्ही जीव द्यायला पाहिजे ना सर. जे आता आमच्या ॲग्रीमेंट मधले पेपर आणि ते पेपर त्यांचे मॅच होत नाहीत प्लान असं त्यांचं म्हणणं आहे. ते पंचनामे वगैरे म्हणायला आम्ही जाऊन चेक करतो. जून 2023ला आम्ही ॲग्रीमेंट केलं आणि 17 एप्रिल 2024ला आम्हाला त्यांनी आतमध्ये जायची परमिशन दिली. म्हणजे आतमध्ये काम पूर्ण करून दिलं आम्हाला. मॅडम बोलल्या की आम्ही तुमचे जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे किंवा ते ज्याने तुम्हाला बिल्डरने फसवले ना त्याच्यावर कारवाई करू असं मॅडम बोलले. येऊन या बाईंचा प्रॉब्लेम पहिली सॉल्व्ह करायचा. कशाला त्यांची मुलं आहेत. आमची पण मुलं आहेत. हा तर प्रॉब्लेम पालकमंत्री असून तर ज्या काही सुविधा असतील त्या आम्हाला काय कायदा माहित नाही. आम्हाला बिल्डरने जे फसवून जे केलेलं आहे ते बिल्डरला समोर आणून आमच्या समोर ते आमचे काय नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई नितेश सरांनी द्यावी अशी माझी मागणी आहे. आणि आमच्या मुलांना सध्या जे पाणी नाहीये ते पाणी उपलब्ध करून द्यावे.
कारण आम्ही एवढी काही मोठी लोक नाही की बाबा आता जाऊ टँकर आणू आणि पाणी वापरू. आम्ही स्वतःचा घाम गाळून कष्ट करतोय तेव्हा आम्हाला तो EMI आम्ही भरतोय. आता ही परिस्थिती आहे की EMI भरायचा की पाणी आणायचं, ही सध्याची आमची मोठी गरज आहे. पण प्रत्येकाचे नवरे काही ते नाही आहेत ना की आम बाबा जावं आणि पाणी घेऊन या म्हणून सांगायला. आम्ही एकट्याच बायका मुलांना घेऊन थांबतो इकडे. प्रत्येक वेळी नाही ना जाऊ शकत पाण्याला अंडा घेऊन. जीव असलेलं पाणी ते विहिरीतलं पाणी पितोय आम्ही. त्याच्यात किती जंतू असतील तेव्हा जाणार. आणि मुलं अक्षरशः आजारी पडले. हॉस्पिटलच्या वाऱ्या सुरू झाल्या. पैसा EMI ला घालायचा की हॉस्पिटलवाल्यांना घालायचा हेच समजत नाहीये. बिल्डरने आमच्यावर अशी केस केली आहे की आम्ही त्याला 3 दिवस डांबून ठेवलंय, पण आम्ही अक्षरशः हे केलेलं नाहीये. नितेश सरांनी स्वतः ही चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा की आम्ही खरोखर त्याला आमच्याकडे पुरावा आहे की आम्ही त्याला डांबून ठेवलं नाहीये. आम्ही आमचे पुरावे सादर करू शकतो. सांगितलेलं पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह झाल्याशिवाय इथून जाऊ नका. हातापाय पडलोय सर आम्ही त्यांच्या, पण नाही ते ऐकले नाही. आम्हाला न सांगता कधी निघून गेले हे पण आम्हाला कळलं नाही. ते आम्ही त्यांना 5 वाजता जेव्हा आम्ही त्यांना बोललो की सर बोरिंगला पाणी नाहीये, तुम्ही तुमचा वेळ घ्या. आम्ही सांगितलं 8 वाजता आपण परत बोलू. पण 8 वाजता जेव्हा आम्ही सगळे जमलो तेव्हा तो बिल्डर सरळ निघून गेला. कॉल केला असता सांगितलं मी कुडाळला आहे, मी 11ला येणार. आम्ही 12 वाजेपर्यंत खाली होतो, पण तो बिल्डर आला नाही आणि तेव्हापासून कोणाचेही कॉल रिसीव्ह करत नाही. सगळ्या लोकांना ब्लॉक केलेला आहे. बिल्डरचं नाव मोसीम पटेल, त्यांचं MS कन्स्ट्रक्शन. त्यांच्या हाताखाली रफिक पटेल म्हणून इथे काम करत होता, ज्याने आम्हाला फ्लॅट विकले, ज्याने आम्हाला फसवून इथे हे आहे, इथे पार्किंग आहे, तिथे विहीर आहे, तिथे बोरिंग आहे असं विकून 24 तास पाण्याची सोय असं करून आम्हाला फ्लॅट विकले. आणि आता आम्ही त्याला विचारलं ना सर पाणी, तो काय बोलला की तुम्ही 2 वर्ष पाण्यावर बोरिंगच्या खूप नाचलाय, आता तुम्ही सरळ नगरपालिकेवर धाड मारा असा बोललाय तो. देवगड तालुक्यातील मणचे येथील व्याघ्रेश्वर धबधबा प्रवाहित झाला असून मोठ्या संख्येने इथं पर्यटकांची वर्दळ वाढली आहे. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद स्थायी समितीची मासिक सभा बुधवारी चांगलीच गाजली. कणकवली पंचायत समिती इमारत खरेदी खत प्रकरण, पंतप्रधान ग्रामसडक योजनेतील रस्त्यांची दुरावस्था, ग्रामीण आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांची टंचाई, बचत गटांच्या कामकाजाची परिणामकारकता, स्मार्ट मीटर आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कथित आर्थिक गैरप्रकार अशा विविध मुद्द्यांवर सदस्यांनी प्रशासनाला धारेवर धरलंय. पंचायत समिती कणकवलीमध्ये ती प्रांतांच्या ऑफिसमध्ये सुद्धा याच्यावरती सगळी कागदपत्र माझ्याकडे आता सगळ्या कागदपत्रांचा बंच आहे माझ्याकडे. त्याचा रिपोर्ट पण माझ्याकडे तयार आहे. त्यामध्ये मला असं दिसतंय की 1952-53 सालापासून ही जमीन लोकल बोर्ड तेव्हा त्यावेळेस होतं, लोकल बोर्डच्या नावानं आहे. ते इतर अधिकारामध्ये सुवाटकर आणि इतर त्याची कब्जेदार सगळी नाव आहेत, पण इतर अधिकारामध्ये आणि कब्जेदार ह्याच्या पीक पाणीमध्ये मात्र लोकल बोर्ड सर्व गोष्टी सांगितल्या म्हणजे सर्वांना माहिती आहे. पहिल्या दिवसापासून माझं एवढंच म्हणणं आहे की तो शेरा काढला गेला, तो जागेवर काढला गेला, बरोबर का झाला नाही. दुसरी गोष्ट ही प्रॉपर्टी काय कोणाची वैयक्तिक नाही आहे. प्रत्येक वर्ष 1952 पासून आपली पंचायत समितीच्या ताब्यात आहे. आणि जर महसूल खात्यातले लोक जर असं करत असतील तर ह्या संदर्भात काय एकत्र तुम्ही आम्ही करायला तयार आहोत. 2-4 गोष्टीमध्ये सर बदल झाले पाहिजे. प्रत्यक्षामध्ये आरोग्य, शिक्षण ह्या गोष्टीमध्ये 100% बदल झाले पाहिजे. त्या ठिकाणी पैसे येत आहेत,
कुठेही कमी शासन पडत नाहीये. आम्ही फक्त आमचे कोणतरी लोक आहेत त्यांची बाजू घेण्यासाठी म्हणून कुठेतरी बसतोय. माझा कोणतरी भाऊ शिक्षक आहे, माझा भाऊ आरोग्यामध्ये आहे, त्यांची बाजू घेत बसून आमच्या लोकांना त्या सेवेपासून वंचित ठेवायचं का? मग सगळ्यांनी एकत्र विचार करा आणि विचार काय झाला पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे. कमिशन काढताय एवढ्या ह्या गोष्टी केल्या जातात. बाकी काही करत नाही. आता विषय आपण संपवला पाहिजे. हा विषय संपवला पाहिजे. असं तुम्ही सांगतो. मला एक स्वप्न नव्हतं. मला जे कळतं मी फायनान्सचा स्टुडंट आहे म्हणून सांगतो. त्यांनी काय सांगितलं की ऑडिटची कॉस्ट आहे ना त्यांना जास्त होती. तर ती काय करत असणार कुठल्या तरी थर्ड पार्टी ऑडिटरकडनं ते ऑडिट कंपल्सरी आणि ते त्यांना इनरेग्युलेटेड चार्जेस करत असतात. काही कोण 5,000 करत असेल हे ठरवलेलं आहे. रेग्युलेटेड आहे. बाहेरचे कोण नाही ऑडिट करत. काय मी सांगतो 2 मिनिट. आणि त्यांचा रेट ठरलेला आहे. कुठे ठरवलं नाही पण ऑडिट कोण करते? एजन्सी तुम्ही ठरवली. मी तेच म्हणतो कशाला माहिती असेल त्यांना ते ऑडिट करणार. ठीक आहे इन्कम टॅक्सची सर्वांची लिमिट असतात. बाकी काय नाही. त्यांना जे ऑडिट करायचं आहे ना ते थर्ड पार्टी कोणाकडूनही ते करून घेऊ शकतात. रेग्युलेटेड विषय नाहीये. माझी आपल्याला काय विनंती आहे ह्याच्यामध्ये की आपण एखादी एनजीओ ह्याच्यामध्ये लावावी की ज्यांना नो प्रॉफिट नो लॉस बेसिस वरती हे करू शकतात आणि त्यांच्याकडनं त्यांचे ऑडिट्स करून घ्यावे. प्रॉपर एनजीओ जी करेल त्याने काय होईल त्यांचा फायदा होईल की ह्यांना जी काही कॉस्ट लागते ऑडिटची आणि काय होईल 2 लाख निदान आणू शकतो. एनजीओ तयार होत असतील तर द्या. आवाज करा तुम्ही यंत्रणेने आवाज करा आणि जर द्या पण अध्यक्ष घेऊ शकता. 1,000 गुणिले 9,000 करा. तर आता विषय खरोखरच तुम्ही पूर्ण आढावा असा घ्या की प्रत्येक तालुक्यामध्ये असे बचत गट किती सक्षमपणे स्वतः काम करत आहेत. त्याचा आढावा घ्या आणि ते करण्यासाठी आपली यंत्रणा काय केलं पाहिजे, आपल्या यंत्रणेने कुठल्या गोष्टी काम केलं पाहिजे याच्यासाठी आपण केलं पाहिजे. त्याचं कारण असं यांचे जे सीसी आहे किंवा यांचे जे सीआरपी हे फक्त एकमेव काम करतात की त्या बचत गटाचा वापर करून आपण अशा केसेस आहेत की बंद बचत गट चालू दाखवून त्यांचे पैसे तेही वापरतायत आणि बऱ्याच ठिकाणी होतंय. म्हणून तुम्ही आधी त्यांना घ्या आणि दुसरी गोष्ट त्यांची यंत्रणा कुठेतरी वेगळी यंत्रणा असल्यासारखं ते वापरतात जिल्ह्यात. त्यांचे जे अधिकारी आहेत किंवा म्हणजे तुम्ही सीसी असतील तुमचे सीआरपी असतील की त्यांची कुठेतरी वेगळी पॅरलल यंत्रणा आहे. असं काहीतरी वेगळ्या पद्धतीने काम करताय तर लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन तुम्ही त्यात हस्तक्षेप करून त्याच्या उत्पन्न वाढीसाठी प्रत्यक्ष काय काम करता येईल याच्यासाठी तुम्ही वेगळी तुमची प्रयत्न करा. नुसतं ऑडिट करणे त्यांना पैसे पुरवणे आणि त्यांना दमदाटी करणे ते 25,000 30,000 35,000 घेण्यात आले. ही वस्तुस्थिती आहे जबाबदारीने बोलतोय. त्याच्या मागचं कारण काय आणि ते असं घेणं उचित आहे का? तुम्ही सुद्धा मेडिकल कॉलेज पण नसेल असे असेल तर उदाहरण मला सांगा. मी त्यांना आपल्या दिनदा बोलून त्यांच्याशी या विषयासाठी खास सीओ साहेब आपण आरोग्य सभापती आपण खास एक बैठक लावली. शुक्रवारी साहेब शुक्रवारी 12 मध्ये स्वतः उपस्थित राहिले पाहिजे. कारण हा विषय खूप सिरियस आहे आणि बऱ्याच अशा पेशंटकडे पैसे घेण्यात आले आहेत तर त्यांना कल्पना आहे की नाही ते सुद्धा आपण जातो. तुम्ही पण या शुक्रवारी तुम्ही पण या जे पण असतील ते तक्रारी शुक्रवारी 12 वाजता मीटिंग घेऊया. दुसरा एक महत्त्वाचा विषय शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.